नमस्कार मित्रांनो, चव सफर लाईफ चॅनलवर तुमचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवून दाखवणार आहे। तर हे वांगे मी धुवून घेतले। आता त्यांना आपण तेल लावून घेऊ, कारण हे छिलके निघायला इजी जातं। बघा, तेल लावून झालेले आहे। आता आपण गॅसवर भाजायला ठेवतो। कढईमध्ये पण भाजता येतात, मी असंच भाजते। एक दुसऱ्या गॅसवर ठेवून देईल मी। हे बघा, असं ठेवून दिले। इकडचे आपण गॅसवर ठेवले। हे बघा, मध्ये मध्ये आपण असं चाळून द्यायचे, कारण जळत नाही ते। असं कमी गॅसवरच भाजू द्यायचे, कारण नाही तर फुल गॅसवरचं भाजले तर बाहेरून जळून जातात आणि मध्ये कच्चे राहतात। म्हणून मग कमी गॅसवर जर शिजवले, कमी गॅसवर जर भाजले तर मध्येपर्यंत ते शिजतात। मध्ये मध्ये असं आपण चाळत राहायचं। हे बघा, छान भाजले गेले। दाखवते मी तुम्हाला। तर आपण त्याची साल काढून घेऊ आणि काय काय लागणार आहे आता मी दाखवते तुम्हाला। कांदे, लसूण आणि लाल मिरची। आता आपण मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ। तुम्हाला जर आवडत असेल तर हिरवी मिरचीचं पण बनवू शकतो। मला लाल मिरचीचं आवडतं आणि आम्हाला तिखट आवडतं, म्हणून मी जास्त मिरची टाकलेली आहे। आता आपण गॅस चालू करून तेल टाकून घेऊ। माझी कढई तेलाचीच होती, म्हणून तेल दिसत असेल। आता तेल टाकून घेते मी। आता आपण कांदे टाकून घेऊ। तुम्हाला जिरं आवडत असेल तर जिरं टाकू शकता। आम्हाला जिरं टाकून नाही आवडत। थोडंसं मीठ टाकून घेऊ। आता आपण हे असं छिलून टाकू। हे बघा, छान छिलके निघायला लागलेले आहे। चला मी दाखवते तुम्हाला पुढे। हे बघा, असं मी त्याच्यावरची साल काढलेली आहे। आता आपण असं मॅश करून घेऊ। किती छान शिजले गेले। चुलीवरचेच भाजलेले छान राहतात। चुलीवरचे भाजलेले वांग्याचे भरीत, चुलीवरचे भाकर खूप छान लागते। आता काय, कांदे तळले गेलेले आहे। आता आपण मिरची लसूण बारीक करून घेतलेला होता ना, तो टाकून घेऊ। तुमच्या आवडीनुसार तिखटपणा करा, कारण आपण आता हे भरीतचं टाकून घेऊ वांगे। आता आपण मीठ टाकून घेऊ, कारण आपण तेव्हा कांदे तळताना पण टाकलेले आहे, म्हणून आता आपण कमीच टाकायचं। आता कोणी त्या भरीतमध्ये असं शेंगदाण्याचं कूट पण टाकता बरं का। मला आवडत असेल तर टाकू शकता। हे बघा, बघू शकता। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तर छान छान तुम्हाला गावाकडच्या पद्धतीने तुम्हाला भाज्या वगैरे रेसिपीज पाहायला मिळतील। बाजरीच्या भाकरीसोबत छान लागतं बरं का।